चकली करायची त्यासाठी मी हे शाबूचे तांदूळ घेतले, मोठेवाले ते घेतलेत, बारीकवाले नाही घेतलेत. बारीकवाले घेतले तर तुमचे झटपट होतात. हा मी मोठावाला घेतला. ह्याला आता आपण 1 वाटी घेतले म्हणजे 125 ग्रॅम आहे हे मी आता भिजत घालते. 1 बाउल घ्यायचा मोठा वाटी किंवा, आणि तुम्ही कुठल्या पण वाटीने घेतलं तरी त्याच मेजरमेंटने करा सगळं रेसिपी, म्हणजे तुमची बरोबर येईल. तर मी ही वाटी घेतली, ह्याच्याऐवजी तुम्ही काही पण पेला वाटी काही पण घेऊ शकता. तर मी त्याला भिजत घालते. दोन पाण्याने धुवायचं स्वच्छ आणि मग आपण त्याला भिजत घालायचं. चांगले धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. आता आपण भिजत घालूया. 1 वाटी आपण शाबूचा तांदूळ घेतलेला, त्यामुळे आपण त्याच वाटीने अजून फक्त 1 आणि अर्धी अशी वाटी आपण पाणी टाकूया त्याच्यामध्ये. आणि हे तुम्ही 5 ते 6 तास भिजत घाला. रात्री भिजत घालून सकाळी केलं तरी चालेल. आता आपण हे असं रात्रभर ठेवून द्यायचं. आता हे बघा 5-6 तास झालेले आहेत. आपला शाबूचा तांदूळ बघा किती मस्त असा हे झाला आहे, असा त्याच्यामधली कणी नाही दिसली पाहिजे अजिबात. तर तुमचा शाबू चांगला भिजला असं समजायचं. मी आणखीन त्याच्यासोबत त्याच्यामध्ये टाकण्यासाठी बटाटा घेतला आहे. ह्याच्या आपण 125 ग्रॅम घेतलं आहे शाबूचा तांदूळ, म्हणजे 1 वाटी घेतला आहे. तर बटाटा आपण त्याच्यापेक्षा दुप्पट घ्यायचा. म्हणजे हा माझा मोठा बटाटा आहे, हा किती 250 ग्रॅम आहे. मग तुम्ही ह्याच्याऐवजी 2 छोटे बटाटे असतील तर ते 2 बटाटे घ्या, त्याप्रमाणे करा. आणि हा मी आता शिजवून घेतला आहे कुकरला. एकदम असा बारीक होईल असा शिजवून घ्यायचा चांगला. पॅन ठेवला आहे, गॅस चालू केलेला आहे. मी पाणी होते बघा, पाणी मी एकदम थोडंसं घेतलं आहे. पावभाग घेतला आहे वाटीचा. ज्या वाटीने आपण शाबूचा तांदूळ घेतला त्याच वाटीचा आपण पावभाग पाणी घ्यायचं. जास्त पाणी घ्यायचं नाही. गॅस आता बारीक करूया का, आता आपला पॅन चांगला तापला गेला आहे. आता ते पाणी पटापटा आटेल. त्यामुळे आता आपल्याला थोडीशी किंचितशी उकळी येऊन द्यायची आणि त्याच्यामध्ये हा शाबू टाकून घ्यायचा आपण. हे बघा ह्याला बुडबुडे आले, मी टाकून घेते. फक्त याला हे पाणी पूर्ण आटेपर्यंत त्याला शिजवायचं बारीक गॅसवर. जास्त शिजलं तरी चांगलं आहे, काही नाही होऊ शकत तसं. फक्त त्याला बारीक गॅसवर असं नॉर्मली असं फिरवायचं. आता हा पूर्ण पाणी त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे मी. हे बघा मी बारीक गॅस करते आणि त्याला थोडा वेळ वाफवून देते. वाफवून घ्यायचं आपण, जशी खिचडी वाफवतो तशीच वाफवायचं असते. हे थोडंसं पाणी टाकून हे असा शिजला गेला पाहिजे असा पूर्ण. हे बघा ट्रान्सपरंट झाला एकदम, हे असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. त्यासाठी हे शिजवायचं असतं असं, म्हणजे तो आपला चांगला फुलतो तळताना. आपला हे बघा झालेला आहे आता तयार. तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकू नका. जसं मापाने सांगते त्याच मापाने पाणी टाका, नाहीतर तो एकदम असा खूप असा घिजघिजीत होईल. तर पूर्ण मोकळा झाला आहे बघा. तर आपल्याला ह्याला 1 मिनिट लागला बारीक गॅसवर. त्याप्रमाणे तुम्ही शिजवा, तुमचा कसा शिजेल तसा. आता मी हा एका बाउलमध्ये काढून घेते. मी बाउलमध्ये एका काढून घेतलं आहे. हे थोडा वेळ थंड होते तोपर्यंत आपण बटाटा खिसून घेऊया. हा शिजवलेला बटाटा आपण खिसून घेऊया असा खिसणीने. बटाटा कधी पण शिजून झाला की थोडा वेळ त्याला पाण्यातनं काढून ठेवायचं शिजून झाल्या कुकरमधनं, म्हणजे ते जास्त पाणी खेचत नाही. त्यामुळे आपल्या शाबूच्या चकलीला पाणी लागत नाही, म्हणजे ते असं जास्त गिळगिळीत होत नाही असं. त्यामुळे ती काळजी घ्या तुम्ही. माझा असा सुक्कासारखा बटाटा झाला आहे पूर्ण. आता मी शिजवल्यानंतर त्याला बाहेर काढून ठेवला पाण्यातनं. आता हे बघा मी खिसून घेतला आहे. आता आपण ह्या शाबूमध्ये टाकून घेऊया. आपले शाबूचे तांदूळ थंड झालेत. आता आपण ह्याच्यामध्ये मिरची असते ती मी क्रश करून घेतलेली आहे, ती टाकून घेते. मिरची पावडर टाकली तर ते लाल दिसतं, त्यामुळे आपण असं क्रश करून घ्यायचं थोडंसं. तुम्हाला कसं तिखट हवं त्याप्रमाणे घ्या तुम्ही. आता आपण ह्या मॅशरने असं त्याला मॅश करून घेऊया. तुम्ही असं ग्लासाने किंवा पेल्याने पण करू शकता हे. तर मी ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेते चवीनुसार. असं मॅश केल्यामुळे आपली चकलीचे तुकडे पडत नाहीत, त्यामुळे ती काळजी घ्या तुम्ही. आता हे मी नीट मिक्स करून घेते. आता हे बघा मी सगळं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण एका शेवग्यामध्ये याला चकलीची अशी चकलीचा साचा टाकून आपण एका शेवग्यामध्ये भरून घेऊया. हे मी प्लॅस्टिक पेपर घेतला आहे, त्याच्यावर आपण आता चकल्या टाकून घेऊया. थोडंसं किंचितसं तेल लावायचं, जास्त तेल लावायचं नाही तर ते तेलकट दिसतात, मग नंतर वास येतो तेलाचा त्यामुळे मी नॉर्मल लावलं आहे, जास्त लावलं नाही का. आता त्या काय एवढा चिपकून नाही बसत त्याला. आता आपण टाकून घेऊया. तुम्हाला कशा लहान मोठ्या हव्या तशा तुम्ही करू शकता. या मी अशाच प्रमाणे अजून करून घेते. ह्या तुम्ही उन्हामध्ये चांगल्या कडकडीत वाळवून घ्या. 2 दिवस लागतात आपल्याला वाळवायला याला. आपले हे बघा शाबूचे हे आपल्या चकल्या तयार आहेत. कशा झाल्यात मस्त बघा.
एकदम सुकवल्यात चांगल्या. 2 दिवस लागले आपल्याला सुकवायला. ऊन जर का कडक असलं तर तुम्हाला 1.5 दिवस लागतो. त्याप्रमाणे तुम्ही अशा कडक कडक अशा चांगल्या सुकवा. आता मी या तुम्हाला तळून दाखवते. तळताना नेहमी तेल जेव्हा तापायला ठेवतो तेव्हा तेल चांगलं कडकडीत असं तापून घ्यायचं आणि तेल चांगलं तापलं गेलं की मग गॅस कमी करायचा, म्हणजे त्या नीट तळल्या जातात. एकदम असं कडक असं त्याला तेल लागतं चांगलं तापलेलं. बघा एवढ्या ह्याची केवढी मोठी झाली आहे. ही बघा आपली हे शाबूची चकली चांगली तयार आहे बनून. बघा किती मस्त झाली आहे आणि केवढी फुलली आहे. आपली ही एवढी असतात शाबू त्याच्यामध्ये एवढाच असतो आहे बघा. हा शाबू एवढा असतो, तो केवढा फुलून होतो बघा. डबल ट्रिपल जास्तच फुगला आहे तो. ही अशा प्रकारे तुम्ही चकली बनवा आणि मी ज्याप्रमाणे वाफवायला सांगितलं शाबू त्याप्रमाणेच वाफवा, म्हणजे तुमची चकली चांगली बनेल. आणि ही रेसिपी करून बघा, खूप छान बनतात ह्या चकल्या.